Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 26 about the chapter complex number. This is part of video lecture series about HSC mathematics. I appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. So in the previous lecture we were finally working on how to show complex numbers geometrically, Argand diagrams. Now we will go to problem number say 16. We are solving actually miscellaneous exercise on the chapter complex numbers. So see, the problem number 16 is you have given one complex number, say z, and z is equal to 5 upon it is what, 1 minus I into 2 minus I into 3 minus I, and you have to show that it is purely imaginary number. So in the denominator you have 1 minus I into 1 minus 2I into 1 minus 3I. Sorry, it is not like that. 1 minus I will erase this, sorry. This is not 1 minus 2I, it is 2 minus I. And also here it is 3 minus I. So it is here it is 2 minus I and into 3 minus I, and you have to show this is purely imaginary. Show that z is purely imaginary. Purely imaginary. This is what I have to show. मग आता काय करायचं बघा. So z you are given as 5 upon 1 minus I into 2 minus I into 3 minus I. So you take this product. So it will be 5 upon, या दोघांचा प्रॉडक्ट आपण घेऊया. 1 into 2 म्हणजे 2 झालं, 1 आणि मायनस आय झालं, आणि हे मायनस आय इंटू 2 म्हणजे एकूण मायनस 2I, आणि ते मगाचे मायनस आय म्हणजे मायनस 3I झाले. बघा इथे मायनस आय इंटू 2 म्हणजे किती झालं, मायनस 2I, आणि हा 1 आणि मायनस आय म्हणजे एकूण मायनस 3I झालं, आणि हे मायनस आय आणि मायनस आयचा गुणाकार म्हणजे प्लस आय स्क्वेअर्ड, पण आय स्क्वेअर्ड इज मायनस 1, त्यामुळे हे मायनस 1 आणि इंटू 3 मायनस आय आहेच. मग आता हे काय होणार, 5 अपॉन हे झालं 2 मायनस 1 म्हणजेच 1 मायनस 3I आणि इंटू 3 मायनस आय. मग हा गुणाकार करूया आपण. सो व्हॉट यू विल गेट, 5 अपॉन बघा 1 इंटू 3 झालं, 1 इंटू मायनस आय झालं, मायनस 3I इंटू 3 म्हणजे मायनस 9I झालं, आणि हे मायनस 3I आणि मायनस आय ह्यांचा गुणाकार किती होणार, मायनस मायनस म्हणजे प्लस होणार, 3 इंटू आय स्क्वेअर्ड, पण आय स्क्वेअर्ड हे मायनस 1 आहे त्यामुळे मायनस 3 होणार. ते म्हणजे 3 आणि हे 3 आणि हे मायनस 3 आहे ते, आणि हे प्लस 3 कॅन्सल होतील. मग उरलं काय, तर 5 अपॉन मायनस 10I म्हणजेच काय झालं, 1 अपॉन मायनस 2I. 1 अपॉन मायनस 2I म्हणजेच काय, तुम्ही इथे आय ने मल्टिप्लाय करा, डिवाइड करा. नाउ व्हॉट हॅपन्स, 1 इंटू आय इज आय, आणि मायनस 2 इंटू आय स्क्वेअर्ड, मायनस 2 इंटू आय स्क्वेअर्ड. सो व्हॉट यू गेट, काय मिळणार आपल्याला, आय अपॉन आय स्क्वेअर्डची व्हॅल्यू मायनस 1, त्यामुळे ते मायनस 1 आणि हे मायनस 2 म्हणजे प्लस 2 होईल. सो इट इज नथिंग बट 1 अपॉन 2 इंटू आय. सो इट इज प्युअरली इमॅजिनरी. बघा त्याच्यामध्ये रिअल पार्ट नाहीच आहे. आपणाला जनरली कॉम्प्लेक्स नंबर आपण कसा लिहितो, ए प्लस बी आय, आणि त्याला आपण काय म्हणतो, ए हा त्याचा रिअल पार्ट, बी हा इमॅजिनरी पार्ट. पण इथे बी नाहीच आहे ना, सॉरी ए नाहीच आहे, 1/2 इंटू आय, जस्ट टर्म इन आय इज देअर, म्हणजेच तो कॉम्प्लेक्स नंबर हा प्युअरली इमॅजिनरी आहे. इट इज नॉट हॅव्हिंग रिअल पार्ट. अतिशय सोपा. तुम्हाला भागाकार, गुणाकार, कॉम्प्लेक्स कॉन्ज्युगेट आणि परफेक्ट कॅल्क्युलेशन ॲबिलिटी या गोष्टी असतील तर यातले कुठलेही प्रॉब्लेम कठीण नाही आहेत, हे त्यातलं लक्षात घ्या तुम्ही. आय होप यू अंडरस्टँड दिस प्रॉब्लेम. कमिंग टू नेक्स्ट प्रॉब्लेम. सी नाउ वी विल वर्क ऑन से प्रॉब्लेम नंबर 17. ॲज आय टोल्ड, एव्हरी प्रॉब्लेम आय एम नॉट गोइंग टू सॉल्व, पण सम टिपिकल प्रॉब्लेम्स वी विल वर्क. खूप 28 प्रॉब्लेम्स आहेत, हेच जर आपण सोडवत राहिलो तर कॉम्प्लेक्स नंबरच चालू राहील कायम, आणि अजून आपण असे त्यातले मधले प्रॉब्लेम नाहीच केलेले आहेत. दॅट इज टू बी डन बाय यू.
फ्रॉम ईच प्रॉब्लेम सेट आय एम सॉल्विंग ॲटलिस्ट वन प्रॉब्लेम. ओके, मग आता हा 17वा प्रॉब्लेम बघा. फाइंड द रियल नंबर एक्स अँड वाय सच दॅट धिस. म्हणजे काय लिहिलंय बघा आता प्रॉब्लेम बघा. फाइंड रियल नंबर्स x and y such that x upon 1 plus 2i plus y upon 3 plus 2i okay is equal to 5 plus 6i divided by -1 plus 8i. ठीक आहे, मग आता बघूया आपण हे आपण एनलार्ज करू सो दॅट होल स्क्रीन वी कॅन यूज. आता इथे अनेक पद्धतीने करता येईल आपणाला, पण आपण नेहमीची बुलडोजर टेक्निक वापरूया. वी विल स्टार्ट विथ दिस. हे आपण ॲडिशन करूया म्हणजे क्रॉस मल्टिप्लिकेशन अँड ऑल दॅट. सो व्हॉट आय गेट, सी दिस इज x into 3 plus 2i plus y into 1 plus 2i and then that is divided by 1 plus 2i into 3 plus 2i, and on this side you have it is 5 plus 6i divided by -1 plus 8i. ठीक आहे, मग आता काय होईल बघा, हा गुणाकार करूया म्हणजे ते मिळणार 3x प्लस इथे हे x इंटू 2i म्हणजे 2x इंटू आय प्लस इथे y प्लस 2y इंटू आय, बरोबर ना. आणि डिवायडेड बाय हा प्रॉडक्ट करा, हे किती होणार 1 इंटू 3 म्हणजे 3, मग 1 इंटू 2i म्हणजे प्लस 2i, मग 2i आणि 3 म्हणजे ते 6i झालं, आणि 2i आणि 2i ह्यांचा गुणाकार ते आय स्क्वेअर्ड -1 झालं, आणि 2 इंटू 2 म्हणजे 4 म्हणजे ते -4 होईल. आणि ऑल दिस इज इक्वल टू 5 प्लस 6i डिवायडेड बाय -1 प्लस 8i. ठीक आहे, मग आता काय होणार बघा, हे 2i आणि 6i म्हणजे इथे वर आधी काय होणार बघा, रिअल पार्ट काय त्याचा 3x आणि y यांचं ॲडिशन, त्याच्यात आय नाही आहे, जे ज्या टर्म्समध्ये आय नाही तो रिअल पार्ट म्हणजे 3x प्लस y, आणि इथे काय होणार बघा हे 2xi आणि 2yi. सो कोइफिशियंट्स ऑफ आय ते एकत्र घ्या. सो 2x प्लस 2y इंटू आय होल थिंग डिवायडेड बाय हे 3 - 4 म्हणजे -1 आणि प्लस 8i. राईट, दिस इज 8i. सो ऑन दिस साइड यू हॅव 5 प्लस 6i डिवायडेड बाय -1 प्लस 8i. Now you can observe both have same denominator, so numerator also must be same. म्हणजेच काय मला मिळालं 3x प्लस y प्लस 2x प्लस 2y इंटू आय इज इक्वल टू नाव 5 प्लस 6i. म्हणजे तुमच्या लेफ्ट हँड साईडला एक कॉम्प्लेक्स नंबर आहे, राईट हँड साईडला एक कॉम्प्लेक्स नंबर आहे. दे आर इक्वल. Now when two complex numbers are equal, when their real parts are equal, imaginary parts are equal. That is the definition of equality of complex numbers. So by that we get, so I can say by equality of complex numbers, what I get, 3x plus y is equal to 5 आणि 2x plus 2y is equal to 6. बरोबर ना. सो फ्रॉम दिस आय गेट x plus y is equal to 3 dividing by 2 म्हणजेच y is equal to 3 minus x. मग ते इथे टाकूया. I will write this as suppose 1 and this as 2 now. So you put y is equal to 3 minus x in 1. So what I get, 1 becomes 3x plus y म्हणजे प्लस 3 minus x is equal to 5. 3x minus x म्हणजे 2x झालं, आणि हा प्लस 3 आपण तिकडे नेऊया. 2x plus 3 is equal to 5 आहे ते, म्हणजेच x is equal to काय झालं
2x इज इक्वल टू 5 मायनस 3 म्हणजे 2 झालं, त्यामुळे x इज इक्वल टू 1. आता ही व्हॅल्यू याच्यामध्ये टाका. सो y विल बी 3 मायनस 1, सो इट इज 2. सो यू हॅव x इज इक्वल टू 1, y इज इक्वल टू 2. So you have to find real numbers x and y. You got them. X is 1, y is 2. So again, see here. In this particular problem, what knowledge was necessary? How to take the product of two complex numbers. Then what is meant by equality of the complex numbers. When you know these two ideas, and if you have perfect calculation ability, then you can work on this problem very easily. ठीक है. So this is what is expected in this problem. Okay, I will erase this now. We will go to next problem. ठीक आहे. आता इथे आपण बघा, हा जो प्रॉब्लेम आहे 18वा. I think you can do this. It is see what is that problem. 1 plus root 2 I plus I upon root 2 bracket raised to 10 plus 1 upon root 2 minus I upon root 2 bracket raised to 10 is 0. This is what you have to show. मग आता इथे कसं करता येईल बघा. See this problem, you are asked 1 upon root 2 plus it is I upon root 2 bracket raised to 10 मग plus 1 upon root 2 minus I upon root 2 bracket raised to 10, and this you have to show equal to 0. ओके. मग आता मला काय लक्षात असं घ्या की याच्यामध्ये मला असं म्हणता येईल ना की हे जे 1 upon root 2 आहेत, सी 1 upon root 2 इज नथिंग बट cos of pi by 4. cos of pi by 4. Also it is same as sin of pi by 4. pi by 4 म्हणजे कुठला अँगल? 45 अंशाचा. मग 45 अंशाचा साईन आणि कॉस सेम असतं 1 बाय रूट 2. म्हणजेच मला हा जो पहिला नंबर आहे, सो कन्सिडर वी विल से काय कन्सिडर 1 बाय रूट 2 प्लस 1 बाय रूट 2 इंटू आय ब्रॅकेट रेस टू 10 आणि प्लस 1 बाय रूट 2 मायनस 1 बाय रूट 2 इंटू आय bracket raised to 10. But this I can write as cos of pi by 4 plus I into sin pi by 4 bracket raised to 10. आणि तसंच इथे पण इथे काय होईल, हे मायनस साइन आहे लक्षात घ्या. म्हणजेच मला हे असं लिहिता येईल cos of मायनस पाय बाय 4 हे एनलार्ज करतो मी, cos ऑफ मायनस पाय बाय 4 प्लस आय इंटू साइन ऑफ मायनस पाय बाय 4. ओके. आणि ह्याचा रेस टू 10. कारण काय बघा, यू हॅव दिस फॉर्म्युले cos ऑफ मायनस थिटा इज कॉस थिटा, तसंच साइन ऑफ मायनस थिटा इज मायनस साइन थिटा. त्यामुळे हे जे साइन ऑफ मायनस पाय बाय 4 आहेत, म्हणून काय होतंय बघा, साइन ऑफ मायनस पाय बाय 4 म्हणजेच काय होणार मायनस साइन पाय बाय 4, म्हणजेच ते काय होणार मायनस 1 बाय रूट 2. म्हणून ते आलं बघा मायनस 1 बाय रूट 2. आणि कॉस ऑफ मायनस पाय बाय 4 तर आपला बघा हा फॉर्म्युला आहे, कॉस ऑफ मायनस थिटा म्हणजेच कॉस थिटा, त्यामुळे ते कॉस ऑफ पाय बाय 4च होणार, म्हणजेच ते होणार 1 अपॉन रूट 2. म्हणून हे आपण लिहू शकतो. आता तुम्हाला हे माहिती आहे की कॉस थिटा प्लस आय इंटू साइन थिटा इज इक्वल टू व्हॉट, ई रेस टू आय थिटा. दिस इज द फॉर्म्युला, डी मॉरिस रूल. ॲक्च्युली हा डी मॉरिस रूल नाही आहे, दिस इज रिप्रेझेंटेशन ऑफ दिस कॉम्प्लेक्स नंबर इन द फॉर्म एक्सपोनेन्शियल. त्यामुळे इथे मला काय होणार, हे ई रेस टू आय इंटू पाय बाय 4 आणि प्लस आहे ना मध्ये ई रेस टू मायनस आय इंटू पाय बाय 4 म्हणजे आय इंटू मायनस पाय बाय 4 असं ते झालं. ओके. म्हणजेच काय झालं बघा, हे ई रेस टू आय इंटू पाय बाय 4 प्लस 1 अपॉन
e raised to I into pi by 4. दिस इज व्हॉट वी गॉट. मग आता ह्याचं काय होणार बघा, हे जर ॲडिशन मी करायचं झालं तर काय होईल, तुम्हाला क्रॉस मल्टिप्लाय करावं लागेल. म्हणजेच ई रेस टू आय इंटू पाय बाय 4 चा स्क्वेअर. बघा ना, ई रेस टू आय इंटू पाय बाय 4 गुणिले पुन्हा ई रेस टू आय इंटू पाय बाय 4. त्यामुळे ई रेस टू आय इंटू पाय बाय 4 या क्वांटिटीचा स्क्वेअर प्लस 1 आणि डिव्हायडेड बाय ई रेस टू आय इंटू पाय बाय 4. आय होप यू अंडरस्टूड वॉट एव्हर आय एम रायटिंग. हे क्रॉस मल्टिप्लाय करणार ना तुम्ही, पाहिजे तर तुम्ही असं लिहा. सी, instead of this we will write it better in simple way, okay, because that may create some confusion in your mind. So I will write it in simple form. E raised to that form we will make it simple. So what I will write here, see, it will be this I want to write अपॉन काय आहे बघा, ई रेस टू आय. हे आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. ठीक आहे, दिस इज व्हॉट आय वॉन्ट. आय एम गोइंग टू सिम्प्लिफाय दिस. त्यामुळे काय होईल बघा, हे ई रेस टू आय पाय बाय 4 इंटू पुन्हा ई रेस टू आय इंटू पाय बाय 4 प्लस 1 अपॉन ई रेस टू आय इंटू पाय बाय 4. ठीक आहे, म्हणजेच काय होणार, ई रेस टू पाय, हे गुणाकार आहे म्हणजे घातांकांची बेरीज करणार तुम्ही. सो ई रेस टू आय इंटू किती होणार, पाय बाय 4 प्लस पाय बाय 4 म्हणजेच किती बघा ना, आय पाय बाय 4 प्लस आय पाय बाय 4 म्हणजेच आय इंटू पाय बाय 2 होणार. ते ई रेस टू आय पाय बाय 2 प्लस 1 डिवायडेड बाय ई रेस टू आय इंटू पाय बाय 4. पण आता ई रेस टू आय पाय बाय 2 म्हणजेच काय बघा, आपल्याला हे माहिती आहे ना, कॉस थिटा प्लस आय इंटू साइन थिटा म्हणजेच काय आहे, ई रेस टू आय थिटा. मग हे उलटं करा आता, ई रेस टू आय पाय बाय 2 आहे म्हणजेच हे काय होणार, कॉस पाय बाय 2 बरोबर ना, प्लस आय इंटू साइन पाय बाय 2 आणि प्लस 1 अपॉन ही टर्म ई रेस टू आय पाय बाय 4. मग कॉस 90 किती आहे, कॉस 90 इज व्हॉट, कॉस 90 0 आहे आणि साइन 90 1 आहे. सो दिस इज आय प्लस 1, कारण साइन 90 1 ना, साइन 0 0 त्यामुळे साइन 90 हे 1 आहे. त्यामुळे हे आय प्लस 1 अपॉन ई रेस टू आय इंटू पाय बाय 4 वी गॉट. सो इट इज व्हॉट, आय प्लस 1 अपॉन ई रेस टू आय इंटू पाय बाय 4. ओके, so now I expect you to work on this problem further and reach to 0. I leave this as an exercise to you. Okay, or you can also find some different way of doing this problem. आपण काय केलं बघा, पुन्हा एकदा मी रिवाइज करतो. 1 अपॉन रूट 2 म्हणजे कॉस 45 आहे, साइन 45 आहे. सो 1 अपॉन रूट 2 प्लस 1 अपॉन रूट 2 आय रोट ॲज कॉस ऑफ पाय बाय 4 प्लस आय इंटू साइन पाय बाय 4. बेटर वे, वी विल डू इट इन डिफरंट वे ऑल्सो. या स्टेप नंतर सुद्धा बघा आपणाला काय करता येईल. ओके, आय विल मीन्स हे तुम्ही ट्राय करा पुढे, ट्राय दिस. ओके, दिस इज वन एक्झरसाइज. बट अदरवाइज what I can simply do is this, I will erase all this so that we will try in different way. सी कसं आहे, आधी बघा, प्रॉब्लेम्स काय मी पाठ नाही केलेले, हे कसे सोडवायचे ते तुमच्या समोरच मी हे सर्व एक्सप्लेन करत असतो. मी असं काही केलेलं नाही, लेक्चर्स तयार केले आहेत आणि ती बराबर पाठ करून तुमच्यासमोर बोलतो आहे, असं काही नाही. ऑन द स्पॉट आय एम वर्किंग ऑन द प्रॉब्लेम्स फॉर यू. हो, त्याच्यामुळे काय होईल बघा, आपला जो डिमॉरिस थिअरम आहे तो काय सांगतो तुम्हाला, कॉस थिटा प्लस आय इंटू साइन थिटा, ओके, ब्रॅकेट रेस टू एन इज वॉट, कॉसेन थिटा प्लस आय साइन एन थिटा. हा डिमॉरिस थिअरम आहे फॉर ऑल एन बिलॉंगिंग टू इंटीजर्स और झेड म्हणा. ठीक आहे, मग आता इथे तो जर मी वापरला तर हे काय होणार, कॉस ऑफ 10 पाय बाय 4 प्लस आय इंटू साइन ऑफ 10 पाय बाय 4. बघा तिथला जो थिटा आहे ना त्याच्याऐवजी इथे पाय बाय 4 आहे आणि एन म्हणजे 10 आहे, त्यामुळे हे झालं. प्लस काय होणार बघा, इथे काय होणार, 10 ने मल्टिप्लाय करणार तुम्ही, म्हणजेच काय होणार, कॉस ऑफ -10 इंटू पाय बाय 4 आणि प्लस
पण ते साईन ऑफ म्हणजे प्लस आय इंटू साईन ऑफ -10 इंटू π/4 असं मिळालं. पण आता साईन ऑफ -10 इंटू π/4 ही जी क्वांटिटी आहे, त्यामुळे आपला रूल काय बघा, साईन ऑफ -θ हे आहेत -sin θ, लक्षात घ्या. आणि कॉस ऑफ -θ हे आहे कॉस θ. म्हणजेच काय होणार, हे साईन ऑफ -10 π/4 म्हणजेच मायनस साईन ऑफ 10 π/4. त्यामुळे हे आणि हे कॅन्सल होतील. बघा, म्हणजे आता हे मी कसं लिहिणार, पुढे कॉस ऑफ 10 π/4 प्लस आय इंटू साईन ऑफ 10 π/4 मग प्लस किती, कॉस ऑफ 10 π/4. कॉस ऑफ -θ आणि कॉस θ सेम असतात, त्यामुळे हे मला मायनसची काही गरज नाही. ते मी असं लिहू शकतो, कॉस ऑफ 10 π/4 आणि प्लस साईन ऑफ -10 π/4 म्हणजेच मायनस आय इंटू साईन ऑफ 10 π/4. मग हे प्लस आय साईन 10 π/4 हे मायनस साईन आय 10 π/4 कॅन्सल होते. उरलं काय, हे कॉस ऑफ 10 π/4 प्लस कॉस ऑफ 10 π/4. दिस इज व्हॉट रिमेन्स. सो आय विल इरेज दिस पार्ट. दिस इज ऑलरेडी known to you now. So what remains now is this. दोन वेळा ही टर्म मिळाली, 2 times cos of 10 π/4. So that part will be now 2 times cos of 10 π/4. मग आता 10 π/4 म्हणजे काय अँगल झाला, पाय म्हणजे 180. 180 चोक म्हणजे 180 गुणिले 10 1800 भागिले 4 म्हणजेच काय झालं, 2 डिग्रीजमध्ये जर मी हा कन्वर्ट केला तर 10 π/4 म्हणजेच किती डिग्रीज, तर 180 अपॉन पायने तुम्ही मल्टिप्लाय करणार, एवढ्या डिग्रीज. म्हणजे हे पाय कॅन्सल झाले आणि हे किती झालं बघा, 4 180 म्हणजे किती झाले 45, बरोबर ना. म्हणजेच हे किती झालं शेवटी 2 cos 45 10 450 अंश. 450 अंश. आता 450 अंशाचा कॉस किती येतो तुम्हाला काढावा लागेल. म्हणजे कसं होतं बघा, तिथे हे तुम्ही XY ॲक्सिस जर काढलेत तर 450 अंशाचा कोन म्हणजेच एक पूर्ण रोटेशन झालं, हे 360 आणि पुढे 90 आलं. म्हणजे 90चे आणि 450 हे दोन को टर्मिनल अँगल्स झाले. आणि को टर्मिनल अँगल्सचे ट्रिग्नॉमेट्रिक रेशो सेम असतात, बरोबर ना. कारण शेवटी ट्रिग्नॉमेट्रिक रेशो आपण कशावरून ठरवतो, त्याच्या टर्मिनल आर्मवर असलेल्या पॉईंटवरून. पण टर्मिनल आर्म जर 90 अंशाचा आणि 450 अंशाचा सेम आहे तर 90चे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज आणि 450चे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज सेम येणार. ओके. मग 90चा कॉस किती आहे, कॉस ऑफ 90 किती आहे 0, साईन 90 1 आहे, कॉस 90 0 आहे. त्यामुळे हे किती होणार 2 × 0 विच इज 0. सो दॅट इज व्हॉट वी वेर एक्सपेक्टेड. तिथे लिहूया आपण. आता मी हे इरेज करतो, ह्याची काही गरज नाही आपणाला. परंतु आता हे जेव्हा आलं ना तुमचं कॉस ऑफ 450 वगैरे, तर तुम्ही काय लिहिलं पाहिजे, कसं काढलं तुम्ही कॉस ऑफ 450 0 आहे म्हणून, तर आपण असं लिहिलं पाहिजे की अँगल ओके विथ मेजर 90 डिग्रीज अँड 450 डिग्रीज are co-terminal angles. So their trigonometric ratios are equal. So as cos of 90 degrees is 0, it implies cos of 450 degrees is also 0, hence proved. So finally we have reached to the solution. We were expected to show that it is 0 and we have shown it. ओके. मगाशी एक प्रॉब्लेम मी वेगळ्या मेथडने करत होतो, ते सुद्धा आपण एका ठराविक स्टेजला आणून सोडलेलं आहे. त्याच्यावर प्रयत्न करा, ते सुद्धा यायला पाहिजे. बघा तुम्हाला येतंय का, नाहीतर हे बरोबरच आहे आता आपलं. दिस इज ऑल्सो राईट. इथे आपण को टर्मिनल अँगल्सचे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज इक्वल असतात हा कन्सेप्ट वापरला. डी मॉरिस रिझल्ट आपण वापरला. सो मेनी थिंग्स वी हॅव डन. तसंच कॉस ऑफ -θ म्हणजेच कॉस θ असतो, साईन ऑफ -θ म्हणजे मायनस साईन θ असतं, हा कन्सेप्ट वापरला.
सो सी हाऊ वन प्रॉब्लेम वेन यू सॉल्व यू हॅव टू रिमेंबर ऑल सच थिंग्स. ॲक्च्युली हा कॉम्प्लेक्स नंबरचा प्रॉब्लेम करताय, परंतु ट्रिग्नॉमेट्री लागतेच आहे आपणाला. ट्रिग्नॉमेट्री लागणार नाही असा जनरली कुठलाही भाग नसतो तुमच्या सिलेबसमधला. एव्हरीव्हेअर यू विल यूज ट्रिग्नॉमेट्री. सो ती स्ट्रॉंग करा तयार. ठीक आहे, वी विल स्टॉप हिअर. वी विल कंटिन्यू इन द नेक्स्ट लेक्चर. बाय.